शिवाजी तुम्ही आज शक्ती प्रदर्शन करताय उमेदवारीवरून बैठका देखील घेतलेल्या आहेत संजय राऊतांची भेट घेतली आज तुमचं शक्ती प्रदर्शन आहे काय भूमिका आहे आता हे शक्ती प्रदर्शन स्वयंस्फूर्तीनं कार्यकर्त्यांनी समाजाच्या घेतलेलं आहे ज्या घडामोडी झाल्यात ह्या आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले आहे जो काही प्रकार झाला तो व्यवस्थित झाला नाही त्यामुळे समाज नाराज झालेला आहे आणि म्हणून समाजाची संपूर्ण महाराष्ट्रातून एका एका जिल्ह्यातून 10-20 लोक आलेले आहेत आणि हे माझं शक्तीस्थळ आहे श्रद्धास्थान आहे आणि म्हणून मी कुठं जायचं काय करायचं तर मी सांगितलं की बा माझं गाराणं मी बाळासाहेबांकडे आत्तापर्यंत मांडत आलेलो आहे तुम्ही या आणि त्यांच्या स्मृतीस्थळावर या ठिकाणी तुमचं गाराणं मांडा त्याप्रमाणे ते सगळे इथे आलेले आणि इथून आम्ही परत बाबासाहेब आंबेडकरांचं दर्शन घेणार आहोत आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपणार आहे पुढची तुमची स्ट्रॅटर्जी काय असणार आहे नाही माझी स्ट्रॅटर्जी हीच आहे का उद्धव साहेबांकडून मी अजूनही अपेक्षा करतो मला न्याय मिळावा मला ज्याप्रमाणे उमेदवारी जाहीर केली होती त्याप्रमाणे ती परत करावी आणि हा माझं संपर्क प्रमुख पद का काढलं माझी काय चूक आहे ती मला कळायला पाहिजे आणि तसं झालं पाहिजे आणि पुन्हा मला कामाला लावायचं मला कुठल्याही प्रकारे कुठल्याही पक्षात किंवा पुढे काही प्रवेश करून काही वेगळं काही करायचं नाही आहे त्याच्यामुळे हा माझ्यावर झालेला अन्याय किंवा त्याच्यातून मला न्याय मिळाला थेट असा आरोप केलेला आहे की मिलिंद नार्वेकर असतील किंवा संजय राऊत असतील यांनी यामध्ये सगळं काही म्हणजे पैसे घेऊन अशा प्रकारचा हा सगळं नाही हा आरोप कितपत सत्य मला माहीत नाही परंतु हा मिलिंद नार्वेकरांनी हे सगळं घडलं हे तर मी स्वतः पण बोललेलो आहे कारण जे काही वाकचवरी होते त्यांचा प्रवेश दोनदा नाकारला साहेबांनी मला मेसेज टाकला की नाही त्याला आपण घेत नाही पण अचानक तिसऱ्या वेळी त्याला प्रवेश दिला जातो त्याला उमेदवारीचं गाजर दाखवलं जातो तो फिरतो आहे तिसऱ्या दिवशी तुम्ही दुष्काळाचा दौरा लावताय त्या दुष्काळाच्या दौऱ्यामध्ये मला तिथं निग्लेक्ट केलं जातं त्याला असं पुढं पुढं ढकलतायत त्याला याचा अर्थ काय समजायचा म्हणून म्हटलं मी दुसऱ्या दिवशी आता साहेबांशी बोलू तर दुसऱ्या दिवशी माझं पद गेलेलं होतं उमेदवारी नाही दिली तर पुढचं पाऊल काय असेल पक्षातून काढता पाय घेऊन दुसऱ्या पक्षात प्रवेश कराल का नाही आज तरी मला उमेद आहे की साहेबांच्या हे सगळं प्रकरण लक्षात येईल आणि उमेदवारी मलाच मिळेल मात्र उद्धव ठाकरे यांची आपण वेळ मागितली आहे वेळ भेटत नाही अशी देखील माहिती भेटते यात कितपत सत्य आहे नाही मी मागितली होती त्यांच्याकडे 2-3 परंतु त्यांच्याकडे खूप गर्दी असते प्रकरण चालू आहे सगळे गांभीर आणि त्यामुळे मी पण त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं नाही पण मी त्यांना वेळ मागतो आहे मी 2-4 वेळा वेळही त्यांची मागितलेली आहे पण कार्यबावल्यामुळे वेळ दिली नाही मला अपेक्षा आहे की ते मला वेळ देतील आणि न्याय पण देतील आपली नाराजी आहे या नाराजी दरम्यान दुसऱ्या पक्षाकडनं आपल्याला काही ऑफर वगैरे आले मला सगळ्या पक्षांकडून ऑफर आलेले आहे परंतु मी कोणालाही सांगितलं नाही म्हणजे कोणालाही मी सगळ्यांना हेच सांगितलं की मी शिवसेनेत गेले 40-55 वर्ष आहे इथून पुढे मला माझ्याच पक्षात राहायचं आहे कुठल्याही प्रकारे माझ्यावर जो अन्याय झाला आहे तो मी खेचून आणण्याची माझ्यामध्ये हिंमत आहे आणि मी मला न्याय मिळवल्याशिवाय राहणार नाही विठ्ठलाला बडवे भेटू देत नाहीत अशा आशयानंच शिवसेना फुटली होती तुमचाही तोच प्रश्न आहे उद्धव ठाकरेंची वेळ तुम्हाला मिळाली नाही तुमच्या नेतृत्वावर कुठं अविश्वास दाखवला जातो मातोश्री आता हे आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे आता सेनेमध्ये जी काय फुटी तुटी होत आहेत त्या कशामुळे होतात काय होतात पक्षप्रमुखांनी निश्चितपणानं याकडे लक्ष घालण्याची आवश्यकता आहे अतिशय महाराष्ट्रामध्ये चांगलं वातावरण शिवसेनेला आहे लोकांची अपेक्षा आहे की उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत त्यांनी खूप चांगलं काम केलं अशा प्रकारची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा असताना पक्षामध्ये ह्या ज्या काही गोष्टी घडत आहेत ह्या थांबवण्यासाठी उद्धव साहेबांनी लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट